नमस्कार. आज आपण खानदेशी पद्धतीने उपवासाला बनवली जाणारी कच्च्या केळीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला 2 ते 3 कच्च्या केळी घ्यायच्या आहेत. केळीची साल काढण्यासाठी केळीला दोघं बाजूंनी या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर केळीच्या सालीवरती आपल्याला सुरीने उभा कट लावायचा आहे, त्यामुळे साल काढायला मदत होते. साल काढण्यासाठी इथे चमच्याच्या बॅक साईडचा वापर करून साल आपल्याला सोप्या पद्धतीने काढून घ्यायची आहे. चमच्याचा वापर करून साल काढलेली असेल तर बोटं आणि नखं थोडी कमी काळपट होतात. इथे केळीची साल काढून झाल्यानंतर आपल्याला केळी चिरून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला केळीच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. इथे सर्व केळी चिरून तयार केलेली आहे. त्यानंतर आता भाजीला आपण शेंगदाण्याचा कूट बनवून घेणार आहे. तर इथे 2 ते 3 केळीसाठी आपण अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. इथे 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या तिखटाच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर शेंगदाण्यांचा आपल्याला जाडसर कूट तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. थोडे जाडसर शेंगदाणे ठेवल्यामुळे भाजीला चव छान येते. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. या भाजीमध्ये जिरं थोडं जास्त घातल्यामुळे भाजी छान लागते. त्यानंतर तयार केलेले कच्च्या केळीच्या फोडी आपल्याला तेलावरती 2 ते 3 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. केळीच्या फोडी परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला केळीच्या फोडींना वाफ येण्यासाठी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट छान वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. इथे आपण केळीच्या फोडी 80% शिजवून घेतलेल्या आहेत. आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाहीयेत. अर्धवट शिजवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये तयार केलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे फोडी आणि शेंगदाणे व्यवस्थित शिजून होतात. इथे 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, पाणी घातल्यामुळे वाफ छान तयार झालेली आहे आणि खाली करपत सुद्धा नाही. इथे पूर्णपणे केळीच्या फोडी शिजून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल, तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. तर ही भाजी खानदेशामध्ये बनवली जाते. खूप छान चविष्ट अशी ही भाजी लागते. तर नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.